श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने धारुन न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्ये करून भलत्यामिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यांनी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरसकथा बहुत शोनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमावर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणिजे. विंध्यादिवासी एकव्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुत तेने. धनुष्यबाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवचलेत हरितवर्ण. करी गोधांगुली त्राण आणि कही हाती शस्त्रसामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासींची. शुद्ध रजत घटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे. एकटाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हरहर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी. एव चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याधपातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा टाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैंचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गरजती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झळत सर्व चालिले. घोरांधर सेवितावन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्ध तुचे सदन वासरमणी प्रवेशला.
निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डगणी, परिपतीहीन रजनिते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण, उडगुणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर गाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन, तेवी बिल्व डहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनी या हरिणी बोलत असे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन, कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तू आन करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक, वृषभहत्येचे पातक. शतवृषभते गोहत्या देख, घडली शास्त्र वदत असे. शतगोहत्यांचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भीन वधिलिया. तरी अन्याय नसता येवसरी, मज मारेसी कावनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरायशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनी या दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करूनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमिन. माझी अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मध्यप्राशन. हिरण्य नामा देते दारुण, सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेस गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम क्षोभोनी क्षाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मखदळना सर्व साक्षा, उषापदेई आम्हाते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पयफेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी, जन्मला ये कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आन एकाते.
ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन, सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे श्री पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी, हरी कथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भजारांसी करीती वियोग. ते नपुसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत, तो जग पुरुष भक्षक काग होत. शिष्यांशी विद्या असोनीत न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रींच्या गायी वळोन यानिती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भ्रतारासी अवहेरित. धनधान्य असोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्याचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते. जे जारण मारण करती, ते भूत प्रेत पिशाच्य होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वजरुधिरी पळती पतनी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रंधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांस कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न. त्यांचे गर्भ पडती गळोन, आपुल्या कर्म वशे. जो माता पित्यांशी शिनवीत, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजित, तरी बाळक न वांछेत येचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी नये परतोन. तरीही महत्पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ एकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करोनी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुनी, सप्त जन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगीमुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडेल तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणाभाकी हरिणी ते. म्हणे व्याधा एक ये समयी, मज कामा नळे पिडिले पाही. पतीसी भोग देवो निलवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी ते वागार. गुरु निंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यांसी व्यर्थची गांजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उने जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे.
ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट टाठवी त्याला, तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणिजे. विप्रश्राद्धी घे जेऊनी स्त्री भोग करी ते दिनी, तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बैसोन खोटी साक्ष देई गरजोन, पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देतांची. दोघी स्त्रिया करोन एकीचेच राखी जो मन, तो गोचिड होय जान सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जान उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांसी होय जो निर्भत्सिता, तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी, जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत, आपणाची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे ती पिता, जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्या ते. ब्राह्मणासी आशा लावून चाळविने दी कदा दान, तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करी आणि दारिद्र्याचे लग्न मोडित, तरी स्त्रीसी सलराहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन, जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयांस त्यांचा सर्वदा होई कार्यनाश, एकास भजे निंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी, वृषभवधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याच प्रजा होती समस्त, जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी तो फेपरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजतांची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हासतानी पुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वरी येते पतीसी भोग देऊन, न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करोनी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी, तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसून येतो मी. शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त, तो कथा रंग मोडिता निर्वंश होत पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत, तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी वस्त्र द्रव्य हरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी शूद्र लक्षुण, हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपादक्षिण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवद भक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यांसी जो हांसे दुर्मती, त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली.
जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत प्रासाद भंग लिंगभंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी देव प्रतिष्ठा आवेरी पंडुरोग होय एक मित्र द्रोह विश्वासघात करीती मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती भ्रमवध गोवध नवारिती अंगी सामर्थ्य असोनिया ब्राह्मण बैसवोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती एक दीनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान एक करीती गुरु छळन एक म्हणती पाहोयाचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अभेरी शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्ण मूळ रोग निर्धार नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दरदूर होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण एक अतिवादक छळक जान ते पिशाच योनी पावती एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अभेरित त्यांच्या आखुडती अंगशिरा मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी मागोती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे चोप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिव जागरी सप्तजन्मींची पापे निर्धारी मुळीहुनी भस्म झाली तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्रांचीचे तोंड तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाय तू यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक गो ब्राह्मणांचे कोडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रोखी पडती निशंक मातृपुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा बिघड पाडिती देव ब्राह्मण देखो न खालती न करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन यम कर चरण छेदितयांचे परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्मानाने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तिडकान सोडिती पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चिती शेन पक्षी भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत जो माता पितयांसी ताडित लुला होत या लागी जो अत्यंत कृपण धन नवेची अनुप्रमाण तो महाभुजंग होऊन धुसधुसीत ते बैसे तेथे भिक्षेशी यतीश्वर आला तो जेने रिता दवडिला शिवत्यावरी जान कोपला संतती संपत्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवून घातला बाहेरी त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्म ऐकून पारधी सद्गद बोले वचन स्वस्थळा जाईल जलपान करून बाळांसी स्तन देऊन येई ऐसे ऐकोनी मृगी लवलाया गेली जलप्राशन करून या बाळे स्तनी लावून या तृप्त केली तियेने वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवित मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी मृगपाडसा सहित सर्वही व्याधापासी आली लवलाही मृग म्हणे ते समयी आधी मजवधी पारधिया मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला मनी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या म्हणे धन्य जिने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैंचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व रटके व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुततयांचे तेज दिक्चक्रामाजी न समाये दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्मये वर्षती मृगे पावले दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार
मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याधनेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळगती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दीन रजनी ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुर्तकी बहुत त्यांसी प्राप्त कैंचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड द्वितीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. हर हर महादेव.